Hello students, let us start lesson number 21, The Journey to the Great Oz. The Wizard of Oz is a well-known fantasy of children's literature. It tells the story of Dorothy, who is whisked with her dog Toto by the cyclone to the wonderful land of Oz. There she meets the Tin Woodman who needs a heart, the Scarecrow who needs brains, and the Cowardly Lion who needs bravery. They all want to see the Wizard of Oz, the only person who can help them. Here is an account of a part of their journey to the Emerald City of Oz, where the wizard lives. Read The Wizard of Oz to find out what happens next. तर या लेसनमध्ये आपण एक स्टोरी बघणार आहे. तर ती स्टोरी कोणती आहे किंवा काय आहे, तर ती एक फॅन्टसी आहे. फॅन्टसी म्हणजे आपण त्याला काल्पनिक गोष्ट म्हणतो. तर ती चिल्ड्रन्स लिटरेचर म्हणजे लहान मुलांसाठी ज्या गोष्टी असतात, तर त्यातलं एक खूप वेल नोन म्हणजे खूप छान अशी काल्पनिक गोष्ट आहे ती. आणि ती गोष्ट कोणाची आहे किंवा त्यातले कॅरेक्टर्स कोण आहेत, तर डोरोथी, तिचा डॉग टोटो, नंतर आहे टीन वुडमॅन, स्केअरक्रो आणि लायन. तर यांना सगळ्यांना कुठं जायचं असतं, वंडरफुल लँड ऑफ ओज या लँडमध्ये जायचं असतं. आणि ते लँड कसं आहे, एमरल्ड सिटी ऑफ ओज. म्हणजे एमरल्ड म्हणजे पाचूसारखा अगदी हिरवा, आपण हिरवा कलर म्हणतो एमरल्ड. तर त्या एमरल्ड सिटीमध्ये जायचं असतं. आणि तिथं कोण राहत असतं, ओज द विजार्ड. विजार्ड म्हणजे आपण त्याला मराठीत जादूगार म्हणतो. तर ह्यांना या जादूगाराकडे का जायचं असतं, तर इथले जे कॅरेक्टर्स आहेत, टीन वुडमॅन म्हणजे इथं आपण खाली जर पिक्चर बघितलं तर पहिला आहे लॉयन, नंतर आहे टीन वुडमॅन, डोरोथी, डॉग टोटो अँड हिअर लास्ट इज स्केअरक्रो. तर हा जो टीन वुडमॅन आहे त्याला हार्ट हवा आहे. स्केअरक्रोला काय पाहिजे आहे, ब्रेन्स म्हणजे त्याला थोडक्यात आपण म्हणून मेंदू म्हणजे अक्कल हवी आहे. आणि हा जो लायन आहे तो कसा आहे, कावडली म्हणजे भित्रा आहे. तर त्याला काय हवं आहे, ब्रेव्हरी म्हणजे त्याला शूर व्हायचं आहे. द विझार्ड ऑफ ओज वॉज रिटन बाय लायमन फ्रँक बाउम 1856 to 1990. He has written many other books about Oz. This classic novel was also made into a movie. तर आता ही जी स्टोरी आहे ती कोणी लिहिलेली आहे, ह्याचं नाव आहे इथं दिलेलं लायमन फ्रँक बाउम. आणि इथं त्यांचा जन्म 1856मध्ये झालेला आहे आणि त्यांची डेथ 1990मध्ये झालेली आहे. तर त्यांनी ही स्टोरी लिहिलेली आहे आणि या स्टोरीवरती एक मूवी पण बनवला गेलेला आहे. तर आपण आता ती स्टोरी बघूया. This was to be an eventful day for the travelers. They had hardly been walking an hour when they saw before them a great ditch that crossed the road and divided the forest as far as they could see on either side. It was a very wide ditch, and when they crept up to the edge and looked into it, they could see it was also very deep, and there were many big, jagged rocks at the bottom. The sides were so steep that none of them could climb down, and for a moment it seemed that their journey must end. आणि आता या स्टोरीची सुरुवात बघूयात आपण, की तो दिवस कसा होता त्यांच्यासाठी, इव्हेंटफुल म्हणजे काहीतरी इम्पॉर्टंट घडलेलं आहे त्या दिवशी. आणि ते काय होतं, की ते जेव्हा ते त्या सिटीकडे चाललेले आहेत तर त्यांना एक अडथळा आलेला आहे. आणि तो अडथळा म्हणजे काय असतो, अ ग्रेट डिच म्हणजे खूप खोल खड्डा असतो तिथं. आणि तो खड्डा इतका वाईड असतो म्हणजे खूप मोठा असतो, खूप रुंद असतो, की त्यांना तो क्रॉस करता येणार नसतो. आणि ते जेव्हा खाली वाकून बघतात तर त्यांना काय दिसतंय, की तिथं काय आहेत, बिग आणि जॅग्ड रॉक्स म्हणजे खूप अणुकुचीदार मोठे मोठे रॉक्स म्हणजे आपण त्याला म्हणू खडक, म्हणजे खूप मोठे मोठे दगड आहेत खडकांसारखे त्याच्या बॉटमला. आणि त्याच्यामुळं ते त्याच्यामध्ये उतरू शकत नाही आहेत आणि परत उतरून तिकडे ते पलीकडे पण जाऊ शकत नाही. मग त्यांना असं वाटतं की आता त्यांची जर्नी काही पुढे जाणार नाही, तिथेच थांबणार. व्हॉट शॅल वी डू आस्क्ड डोरोथी डेस्परिंगली म्हणजे कसं निराशेनं. मग ती म्हणते आता काय करूयात बरं आपण. आय हॅवंट द फेंटेस्ट आयडिया सेड द टीन वुडमॅन अँड द लायन शूक हिज शॅगी मेन अँड लुक्ड थॉटफुल. आता इथं टीन वुडमॅन काय म्हणतोय, की त्याला काहीच आयडिया नाही आहे की आता पुढं काय करायचं आहे.
आणि लायन पण काय करतोय, शॅगी मेन म्हणजे आपण त्याला मराठीत आयाळ म्हणतो, की ती भरपूर आहे, शॅगी म्हणजे खूप आयाळ आहे त्याची, तर तो हलवतोय. म्हणजेच तो काय म्हणतोय की खरंच त्याला पण काही सुचत नाही आणि तो फक्त असं दिसतोय थॉटफुल, म्हणजे त्याचा काहीतरी विचार चाललेला आहे. बट द स्केअरक्रो सेड, वी कॅनॉट फ्लाय, दॅट इज सर्टन. नायदर कॅन वी क्लाइंब डाऊन इन टू धिस ग्रेट डीच. देअर इफ वी कॅनॉट जम्प ओव्हर इट, वी मस्ट स्टॉप व्हेअर वी आर. मग आता स्केअरक्रो काय म्हणतोय की आपल्यातलं कोणीच उडू शकत नाही आणि आपण आता ते खाली उतरून परत तिकडून चढू पण शकत नाही, कारण की तिथं काय आहेत का मोठे मोठे दगड पण आहे आणि ते खूप स्टीफ आहे. मग आता काय म्हणतोय तो, ठीक आहे आता आपण इथंच थांबूया. आय थिंक आय कुड जम्प ओव्हर इट, सेड द कावर्डली लायन आफ्टर मेजरिंग द डिस्टन्स केअरफुली इन हिज माइंड. पण तेवढ्यात तो लायन काय म्हणतोय की नाही, मला असं वाटतं मी उडी मारू शकतो. Then we are all right, answered the scarecrow, for you can carry us all over on your back, one at a time. मग स्केअरक्रो म्हणतोय की ठीक आहे, मग तू तुझ्या पाठीवरती आम्हाला एकेकाला ने. वेल आय विल ट्राय इट, सेड द लायन. हू विल गो फर्स्ट? मग लायन म्हणतो ठीक आहे, कोण येणार आहे पहिल्यांदा? लेट अस सी पेज नंबर 53. I will, declared the scarecrow, for if you found that you could not jump over the gulf, Dorothy would be killed, or the Tin Woodman badly dented on the rocks below. But if I am on your back, it will not matter so much, for the fall would not hurt me at all. तर स्केअरक्रो काय म्हणतोय की समजा हा जो लायन आहे तर तो म्हणतोय की त्याला उडी मारता येईल, पण तो जर जर उडी मारताना त्याची उडी चुकली आणि तो खाली पडला तर पहिल्यांदा डोरोथी गेली तर काय होईल, तिची डेथ होईल त्याच्यात, ती खाली पडून. आणि हा टिन वुडमॅन आहे तो आपल्याला असा भांड्यासारखा दिसतो, तर तो काय होईल, डेंटेड. म्हणजे त्याला आपण जेव्हा एखादं भांडं खूप वरून खाली पडतं तर त्याला पोच पडतो आपण म्हणतो मराठीत, की ते चेपतं थोडंसं, तर तसा हा टिन वुडमॅन होऊन जाईल. म्हणून मग तो स्केअरक्रो काय म्हणतोय, पण मी जर पडलो, आता स्केअरक्रो म्हणजे आपण मराठीत त्याला बुजगावणं म्हणतो, की शेतामध्ये लावतात, तर ते जर पडलं खाली तर त्याला काही होणार नाही, म्हणजे जास्त काही त्याला लागणार नाही आहे बाकीच्याने इतकं. आय एम टेरिबली अफ्रेड ऑफ फॉलिंग myself, said the cowardly lion, but I suppose there is nothing to do but try it. So get on my back and we will make the attempt. त्याच्यावर तो लायन काय म्हणतोय की त्याला पण खरं तर भीती वाटते खाली पडायची, पण तो म्हणतो आपण प्रयत्न तर केला पाहिजेत. The scarecrow sat upon the lion's back and the big beast walked to the edge of the gulf and crouched down. आणि आता त्या लायननं ट्राय केलेला आहे आणि तो बघतोय की खरंच त्याला जमेल का. Why don't you run and jump? asked the scarecrow. त्याच्या स्केअरक्रो म्हणतोय की तू डायरेक्ट पळायला का सुरुवात करत नाही आणि उडी मारत आहेस. Because that isn't the way we lions do these things, he replied. Then giving a great spring, he shot through the air and landed safely on the other side. They were all greatly pleased to see how easily he did it. And after the scarecrow had got down from his back, the lion sprang across the ditch again. आणि अशा रीतीनं काय झालेलं आहे, तो लायन पहिल्यांदा घेऊन गेलेला आहे तिकडे. आणि तो जेव्हा स्केअरक्रो म्हणतो की तू डायरेक्ट पळत जाऊन जम्प का करत नाही, तर तो लायन काय म्हणतोय की आम्ही असं नाही पळत, म्हणजे डायरेक्ट आम्ही फास्ट पळत जाऊन मग जम्प करत नाही. मग अशा रीतीनं त्यानं सगळ्यांना एक एक करून त्या डिचच्या पलीकडे सोडलेलं आहे. Dorothy thought she would go next, so she took Toto in her arms and climbed on the lion's back, holding tightly to his mane with one hand. The next moment it seemed as if she were flying through the air. And then, before she had time to think about it, she was safe on the other side. The lion went back a third time and got the Tin Woodman, and they sat down for a few moments to give the beast a chance to rest, for his great leaps had made his breath short, and he panted like a big dog that has been running too long. आणि आता सगळ्यांना पोचून हा जो लायन आहे तो कसा झालेला आहे, पॅन्टेड लाईक अ डॉग, म्हणजे त्याला दम लागलेला आहे, धाप लागलेली आहे त्याला. आणि जणू काय एखाद्या मोठ्या डॉगला खूप पळाल्यामुळे धाप लागली आहे तसं या
लायनला झालेला आहे. आणि मेड हिज ब्रीथ शॉर्ट म्हणजे काय की जेव्हा खूप धाप लागते तेव्हा श्वास घ्यायला थोडासा त्रास होतो, तर तसं त्याला होतं. They found the forest very thick on this side and it looked dark and gloomy. After the lion had rested, they started along the road of yellow brick, silently wondering, each in his own mind, if ever they would come to the end of the woods and reach the bright sunshine again. To add to their discomfort, they soon heard strange noises in the depths of the forest, and the lion whispered to them that it was this was part of this country that was Kalaidas lived. आता बघा, इथे एका नवीन कॅरेक्टरची एंट्री झालेली आहे आणि ते कोण आहेत? कलायदास. तर ते पुढे बघूयात आपण. पण आता इथे सांगितलेलं आहे की आता ते डिच पार करून गेलेले आहेत दुसऱ्या साईडला आणि ती कुठे आलेली आहेत? एका फॉरेस्टमध्ये. आणि ते फॉरेस्ट कसं असतं? खूप थिक, डार्क आणि ग्लूमी, म्हणजे खूप घनदाट जंगल आहे ते. आणि त्याच्यामुळे कसं आहे, तिथं खूप अंधार आहे आणि खूप तिथं ग्लूमी म्हणजे एकदम उदास वाटतंय तिथं. त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं की आपण सनशाईन परत कधी बघू. म्हणजे इतकं ते दाट आहे की त्यांना सूर्यप्रकाश पण तिथं त्यांना दिसत नाही आहे, किंवा त्यांना ब्राईट सन असं वाटतं की आपण कधी तिथून बाहेर पडूया. आणि अजून काय झालेलं आहे की आता ते असे निराश आहेतच. आणि अजून ते डिस्कम्फर्ट म्हणजे निराश काय झालेले आहेत की त्यांना कळालेलं आहे, काय कळालेलं आहे की तर कलायदास राहत आहेत. आणि कशामुळे कळालेलं आहे? तर त्यांना स्ट्रेंज नॉइजेस आलेले आहेत, म्हणजे खूप विचित्र आवाज आलेले आहेत. आणि तेव्हा लायननं व्हिस्पर म्हणजे त्यांना हळू आवाजात सांगितलेलं आहे की ते कोण आहेत? कलायदास. व्हॉट आर द कलायदास? आस्क्ड द गर्ल. They are monstrous beasts with bodies like bears and the heads like tigers, replied the lion, and with claws so long and sharp that they could tear me in two as easily as I could kill Toto. I am terribly afraid of the Kalaidas. आणि आता त्या कलायदासबद्दल तो लायन सांगतोय की ते कसे आहेत. आपण आता पुढं त्यांचं पिक्चर बघूयात. तर ते आहेत, त्यांची बॉडी बिअरसारखी आहे आणि त्यांचं जे डोकं आहे ते टायगरसारखं आहेत. आणि तो म्हणतोय की आपल्याला ते खूप इझिली टिअर करू शकतात, म्हणजे काय फाडू शकतात, मारू शकतात. लेट अस सी पेज नंबर 54. I am not surprised that you are, returned Dorothy. They must be dreadful beasts. The lion was about to reply when suddenly they came to another gulf across the road. But this one was so broad and deep that the lion knew at once he could not leap across it. आणि आता त्याच्यावर लायननं जे सांगितलेलं आहे की ते कलायदास खूप विचित्र प्राणी आहेत. तर आपण पेज नंबर 55 वर बघू शकतो त्यांचं पिक्चर की त्यांची बॉडी जी बिअरसारखी आहे आणि त्यांचं हेड आहे ते टायगरसारखं आहे. मग तो डोरथी म्हणते त्या लायनला खरंच ते खूपच आपण खूप घाबरतो किंवा ते खरंच तसेच आहेत. आणि मग आता पुढं काय झालेलं आहे की ते कुठं आलेले आहेत? अनादर गल्फ, म्हणजे आता अजून एक मोठं त्यांना दरीसारखं परत आलेलं आहे की त्यांना ते पार करून जायचं आहे. आणि आता यावेळेस लायनला कळालेलं आहे की तो जम्प करू शकत नाही. सो दे सॅट डाऊन टू कन्सिडर व्हॉट दे शूड डू. And after serious thought, the scarecrow said, "Here is a great tree standing close to the ditch. If the Tin Woodman can chop it down so that it will fall to the other side, we can walk across it easily." आता स्केअरक्रोने एक सोल्युशन काढलेलं आहे. तो म्हणतो की हा जो डिच आता हा पण खूप मोठा दरीसारखा किंवा खूप मोठा खड्डा आहे. तर एका बाजूवरून दुसऱ्या बाजूकडे जाण्यासाठी तो म्हणतोय की आपल्याला पेज नंबर 54 वर एक झाड दिसतंय. तर तो स्केअरक्रो म्हणतोय की इथे एक ही जे ग्रेट ट्री आहे, मोठं झाड आहे, तर तो वुडमॅन काय करेल? तो चॉप करेल, म्हणजे ते झाड तोडेल तो. आणि मग ते झाड काय होईल? पडेल ते. मग दुसऱ्या साईडला ते पडल्यावर म्हणजे दोन्ही त्या दरींच्या किंवा त्या दोन मोठ्या खड्ड्यांच्या मध्ये ते झाड पडलेलं आहे. तर स्केअरक्रोला असं म्हणायचं की मग ते त्या झाडावरून, ते आडवं पडलेलं झाड आहे त्याच्यावरून ते सहज पलीकडे जाऊ शकतात. दॅट इज अ फर्स्ट रेट आयडिया, सेड द लॉयन. वन वुड ऑलमोस्ट सस्पेक्ट यू हॅड ब्रेन्स इन युअर हेड इन्स्टेड ऑफ स्ट्रॉ. त्याच्यावर लायन खूप कौतुक करतो आणि तो म्हणतोय की खरंच तुझ्या डोक्यामध्ये मेंदू नाही आहे, किंवा फक्त स्ट्रॉज म्हणजे आपण त्याला म्हणतो गवत, की गवतच आहे तुझ्या डोक्यात, असं कोणी म्हणणारच नाही. खरंच तू म्हणजे त्याला असं म्हणायचं, खरंच ही खूपच छान आयडिया आहे.
The woodman set to work at once, and so sharp was his axe that the tree was soon chopped nearly through. Then the lion put his strong front legs against the tree and pushed with all his might, and slowly the big tree tipped and fell with a crash across the ditch with its top branches on the other side. आणि आता अशा रीतीनं त्या टिन वुडमननं ते झाड तोडलेलं आहे आणि त्या सिंहानं पण त्या लॉयननं पण खूप जोरात ते असं ढकललेलं आहे आणि त्याच्यामध्ये झाड दुसऱ्या साईडला जाऊन त्या दरीच्या दुसऱ्या टोकावर पडलेलं आहे. म्हणजे मध्ये पुलासारखं झालेलं आहे. तुम्ही इमॅजिन करा थोडंसं. मग त्या पुलावरून म्हणजे त्या झाड ते दुसऱ्या साईडला पडलेलं आहे तसा तो आता तिथं एक मार्ग त्यांच्यासाठी तयार झालेला आहे. They had just started to cross this queer bridge when a sharp growl made them all look up, and to their horror, they saw running toward them two great beasts with bodies like bears and heads like tigers. आणि आता त्यांनी तो क्वीर ब्रिज म्हणजे एकदम वेगळा असा नेहमीचा नाही असा, कारण की असा कोणी पूल तयार करत नाही किंवा आपण पण बघितलेलं नाही आहे, तर त्यांच्यासाठी पण तो वेगळा होता. आणि ते तो पार करायला लागलेले आहेत तेव्हा त्यांना काय दिसलेलं आहे की हे जे कलायदास आहेत ते त्यांच्याकडेच येत आहेत. दे आर द कलायदास, सेड द कावडली लायन बिगिनिंग टू ट्रेम्बल. टू ट्रेम्बल म्हणजे काय की भीतीनं आपण जशी आपली अवस्था होते आपण भीतीनं थरथरतो तसं तो लॉयन करायला लागलेला आहे त्यांना बघून. क्विक क्राईड द स्केअर क्रू, लेट अस क्रॉस ओव्हर. त्याच्या स्केअर क्रू काय म्हणतो, चला पटपट करा आपण पटकन तिकडे जाऊया. So Dorothy went first, holding Toto in her arms. The Tin Woodman followed, and the Scarecrow came next. The lion, although he was certainly afraid, turned to face the Kalaidas, and then he gave so loud and terrible a roar that Dorothy screamed and the Scarecrow fell over backward, while even the fierce beast stopped short and looked at him in surprise. आणि आता अशा रीतीने एक एक पुढं चाललेलं आहे, पण आता लायन शेवटी राहिलेला आहे. तर तो भिलेला आहे, घाबरलेला आहे, पण तरी त्यानं काय केलेलं आहे, त्या कलायदासकडे बघून त्यानं खूप जोरात किंग म्हणजे खूप जोरात आवाज काढलेला आहे, खूप जोरात तो ओरडलेला आहे. आणि त्या ओरडण्यामुळं टेरिबल रोअर, आपण त्याच्या ओरडण्याला काय म्हणतो, गर्जना करणे. तर त्या सिंहाने एवढी मोठी गर्जना केलेली आहे की डोरोथी स्क्रीम म्हणजे डोरोथी खूप मोठ्यानं ओरडलेली आहे आणि स्केअरक्रो पण पडलेला आहे, म्हणजे खाली नाही आहे पडलेला पण बॅकवर्ड तो पुढे चालला होता तर तो मागे थोडासा पडलेला आहे. आणि हे जे फियर्स बिस्ट्स होते म्हणजे खूप असं आपण त्यांना म्हणतो की खूप आपल्याला त्यांना बघून घाबरू आपण असे, तर ते पण खूप घाबरलेले आहेत प्राणी त्या आवाजाला ऐकून. बट सीइंग दे वेअर बिगर दॅन द लायन अँड रिमेंबरिंग दॅट दे वेअर टू ऑफ देम अँड ओनली वन ऑफ हिम, द कलायदास अगेन रश्ड फॉरवर्ड अँड द लायन क्रॉस्ड ओव्हर द ट्री अँड टर्न टू सी वॉट दे वुड डू नेक्स्ट. Without stopping an instant, the fierce beast also began to cross the tree, and the lion said to Dorothy. आणि आता ते कलायदास घाबरलेले आहेत, पण त्यांच्या लक्षात आलेलं आहे की आपण तर दोघं आहोत आणि हा लायन एकटाच आहे आणि आपण त्याच्यापेक्षा ताकदवान आहोत. म्हणून त्यांनी काय केलंय की ते घाबरलेले असलेल्या लायनच्या आवाजाला तरी त्यांनी आता पुढे चालायला सुरुवात केलेली आहे. We are lost, for they will surely tear us to pieces with their sharp claws. But stand close behind me, and I will fight them as long as I am alive. आणि त्याच्या लायन काय म्हणतोय की आता मला तर खात्री आहे हे आपल्याला नक्कीच मारणार आहेत, आपले तुकडे करणार आहेत. टीअर अस टू पीसेस, त्यांचे शार्प क्लॉज म्हणजे हे पंजे दिसत आहेत आपल्याला पेज नंबर 55 वर. तर त्याच्यामुळे तो लायन खूप घाबरलेला, पण लायन काय म्हणतोय की जाऊ देत, मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मी त्यांच्याशी फायटिंग करतो. वेट अ मिनिट, कॉल द स्केअरक्रो. ही हॅड बीन थिंकिंग what was best to be done, and now he asked the woodman to chop away the end of the tree that rested on their side of the ditch. The Tin Woodman began to use his axe at once, and just as the two Kalaidas were nearly across, the tree fell with a crash into the gulf, carrying the ugly snarling brutes with it, and both were dashed to pieces on the sharp rocks at the bottom. आणि आता काय झालेलं आहे बघा की आता हा लायन त्यांच्याशी फायटिंग करायला तयार झालेला आहे, पण तेवढं स्केअरक्रोने एक आयडिया काढलेली आहे. आणि ती आयडिया काय असते, की तो म्हणतोय की आता आपण पलीकडच्या साईडला म्हणजे आता ते
तो गल्फ क्रॉस केलेला आहे त्यांनी आणि त्या लाकडावरून त्यात आपण त्याला पूल म्हणूयात की त्या पुलावरून आता हे कलायदास येत आहेत. पण स्केअरक्रो म्हणतो की आता आपण इकडं आलेलो आहोत आणि काय करूयात आपण की ते झाड आता आपण म्हणजे ती फांदी जी आहे तर ती आता आपण तोडून टाकूया. म्हणजे काय होईल इथं आपण बघा पिक्चरमध्ये की आता तिथं त्यांनी ती तोडलेली आहे त्याच्यामुळे ते कलायदास तिथून खाली पडलेले आहेत आणि काय झालेले आहे दे वेअर डॅश टू पीसेस म्हणजे त्यांचे आता तुकडे झालेले आहेत. म्हणजेच काय त्यांचे आता त्या रॉक्स ते खाली खड्डे होते मोठे तिथं त्यांचं आता ते मेलेले आहेत. Well, said the cowardly lion, drowning a long breath of relief. I see we are going to live a little while longer, and I am glad of it, for it must be a very uncomfortable thing not to be alive. Those creatures frighten me so badly that my heart is beating yet. त्याच्यावर तो लायन काय म्हणतोय ड्रॉइंग अ लॉंग ब्रीथ म्हणजे त्यानं खूप छान असा मोठा आपण म्हणतो त्याला की आता संकटातून तो सुटलेला आहे तर त्याने तसा एकदम असं आपण म्हणतो की आता एखाद्या संकटातून बाहेर पडलोय आपण तर तसा त्यानं सुटकेचा निश्वास सोडलेला आहे आणि तो म्हणतो की खरंच आता आपण मरणार आहे ही भावना किती बरं खराब आहे आणि आता आपण खरंच आपण अजून थोडं तरी जगू शकणार आहे का आता कलायदासचा त्यांना धोका नाही असं तो म्हणतोय आणि तो म्हणतोय की ते त्या क्रिएचर्सनं इतकं आपल्याला घाबरवलं होतं किंवा मी घाबरलो होतो की आता माझा हार्ट अजूनसुद्धा खूप जोरात धडधड करते असं म्हणतोय तो. सेड द टीन वुडमॅन सॅडली आय विश आय हॅड अ हार्ट टू बीट. त्याच्यावर टीन वुडमॅन काय म्हणतोय की जेव्हा लायन म्हणतो की माझं हार्ट अजून बीट करते म्हणजे खूप जोरानं धडकते तर तो टीन वुडमॅन म्हणतो मला पण असं हार्ट असतं तर किती बरं झालं असतं. This adventure made the travelers more anxious than ever to get out of the forest, and they walked so fast that Dorothy became tired and had to ride on the lion's back. To their great joy, and trees became thinner and farther they advanced, and in the afternoon they suddenly came upon a broad river flowing swiftly just before them. On the other side of the water, they could see the road of yellow brick running through a beautiful country with green meadows dotted with bright flowers and all the road bordered with trees hanging full of delicious fruits. They were greatly pleased to see this delightful country before them. आणि आता बघा की त्यांनी सगळी संकटं पार केलेली आहेत आणि ते आलेले आहेत सिटीमध्ये पण त्याच्या अगोदर काय झालेलं आहे की खूप चालल्यामुळे डोरोथी कंटाळलेली आहे आणि आता ती कंटाळून नंतर लॉयनच्या पाठीवर बसलेली आहे आणि असंच चालत चालत ते जंगल आहे ते थोडंसं विरळ होत चाललंय म्हणजे काय आता ते जे घनदाट होतं खूप झाडी होती त्या तशी राहिलेली नाही आहेत म्हणजेच काय ते जंगलाच्या बाहेर आलेले आहेत आणि त्यांना एक मोठी नदी लागलेली आहे आणि नंतर काय दिसलेलं आहे त्यांना एक मिडो दिसलेला आहे. मिडो म्हणजे आपण म्हणतो की खूप सारा गवताळ प्रदेश असतो तो दिसलेला आहे आणि त्यांना म्हणजेच एक खूप छान कंट्री दिसलेली आहे की तिथं खूप छान गवताची कुरणं आहेत आणि त्याच्यामध्ये डॉटेड विथ ब्राईट फ्लावर्स की खूप छान कलरची ब्राईट कलर्सचे फ्लावर्स आहेत आणि जे रोड्स आहेत तर ते काय झालेले म्हणजे रोडच्या आजूबाजूलाची झाडं आहेत तर ती काय झालेली आहेत हँगिंग फुल ऑफ डिलिशियस फ्रूट्स म्हणजे त्या झाडांना खूप डिलिशियस फ्रूट्स लागलेले आहेत आणि आता त्यांना खूप आनंद झाला आहे की ते कुठं आलेले आहे शेवटी त्यांना पाहिजे त्या सिटीमध्ये म्हणजेच एमरल्ड सिटी ऑफ ओज. अशा रीतीने आपण हा लेसन संपवलेला आहे. आता आपण त्याची एक्सरसाइज बघूयात. क्वेश्चन 1 रीड द वर्ड्स राईट अदर वर्ड्स विच हॅव द सेम एंडिंग. आता इथं आपल्याला ब्रॅकेटमध्ये FUL ERS LY FULLY तर असे दिले वर्ड्स लेटर्स दिलेले आहेत तर त्या सेम लेटर्सचे आपण वर्ड्स बनवायचे आहेत. तर प्रत्येकाचे मी इथं 2-2 एक्झाम्पल्स दिलेले आहेत. क्वेश्चन 2 लिस्ट द कॅरेक्टर्स इन द स्टोरी अँड राईट अ फ्यू लाईन्स अबाउट इच ऑफ देम. आता हे कॅरेक्टर्स लिहायचे आपण आणि त्या कॅरेक्टर्सबद्दल थोडक्यात लिहायचं आहे म्हणजे आपण लिहू शकतो की त्या कॅरेक्टर्सला काय काय पाहिजे होतं. क्वेश्चन 3 राईट इन शॉर्ट हाऊ द ट्रॅव्हलर्स क्रॉस द फर्स्ट ब्रिज. आणि तो फर्स्ट ब्रिज त्यांनी कसा क्रॉस केला ते शॉर्टमध्ये लिहायचं आहे थोडक्यात लिहायचं आहे. क्वेश्चन 4 राईट हाऊ द ट्रॅव्हलर्स क्रॉस द सेकंड गल्फ. आणि त्यांनी सेकंड गल्फ तो कसा क्रॉस केलेला आहे. क्वेश्चन 5 विच इव्हेंट्स इन द स्टोरी टेल्स अस दॅट द स्केअरक्रो वॉज इंटेलिजंट. म्हणजे स्केअरक्रो इंटेलिजंट होता हुशार होता हे आपल्याला कशावरून कळतं तो इव्हेंट लिहायचा आहे. आणि नंतर आहे द लॉयन वॉज ब्रेव की लॉयन ब्रेव होता हे कशावरून कळत आहे.
तर अशा प्रकारे आपण एक्झरसाइज पण ह्याची सोडवलेली आहे. सो लिसन दिस अगेन अँड अगेन विथ फुल अटेन्शन. थँक्यू.